नमस्कार. मी डॉक्टर अनिता विनय नागले. आयुर्वेदिक किचन रेमेडीज या माझ्या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांनी अनेक रोगांवर सिद्ध औषधे सांगितली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण खोकल्यावरील श्री महाराजांनी सांगितलेली औषधे पाहूया. लेंडी पिंपळीचे चूर्ण मधात कालवून ठेवावे. तासा 2 तासांनी मधून चाटावे. हा उपाय विशेषे करून तान्ह्या व लहान मुलांना उत्तम असतो. ज्येष्ठ मधाची पूड गरम पाण्यात उकळून ठेवावी. प्रमाण 2 चमचे पूड व 2 कप पाणी. उकळून अर्धे ठेवावे. ते पाणी 2-2 तासांनी 2-2 चमचे घ्यावे. वारंवार खोकला होणे यावर अर्ध्या लिंबाचा रस, तितकाच आल्याचा रस व त्यात तितकाच मध घालावा. त्या मिश्रणामध्ये 1 चमचा पिंपळीची पूड घालावी. दिवसातून 3-4 वेळा ते चाटावे. काही दिवसांनी खोकला होण्याची शरीराची प्रवृत्ती बंद होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.